आज आपण बनवतोय मालवणी कच्च्या वाटपाचं टोमॅटोचं सार। त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला कांदा, आलं, लसूण आणि टोमॅटो असं एकत्र करून घ्यायचं। यामध्ये 1 कप पाणी घालायचं आणि कुकर मध्ये ह्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून उकडून घ्यायचं। उकडून झालं की हे मिक्सर पूर्णपणे गार करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सर मध्ये त्याची एक बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे। 3-4 दिवसांपूर्वी पापलेटच्या आमटीचा व्हिडिओ मी पोस्ट केला होता, तर त्यामध्ये मी ह्या कच्च्या वाटपाची रेसिपी सांगितली होती, पण ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नाहीये त्यांच्यासाठी आपण पुन्हा एकदा रेसिपी रिपीट करूया। तर कच्च्या वाटपासाठी आपल्याला सर्वात प्रथम ओलं खोबरं, लसूण, कांदा, मीठ, हळद आणि मिरी असं साहित्य लागणार आहे। बेडगी मिरची आणि धणे मी 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले। तर बेडगी मिरचीच्या ऐवजी तुम्ही काश्मीरी मिरची पण वापरू शकता, पण बेडगी मिरचीचा जो एक ऑरेंज कलर येतो ना, तर तो आमटीमध्ये छान दिसतो। काश्मीरी मिरचीचा लाल रंग येतो। मसाला आपण मिक्सर मध्ये वाटून घ्यायचा आहे। तर त्यासाठी मी 2 कप पाणी घेतले, इथे 2 कप गरम पाणी घेतले मी, आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे वाटण बनवायचं आहे। या ठिकाणी 1/4 कप पाणी माझं उरलंय। तर ह्या प्रमाणाने 3 कप वाटप तयार होतं। 2 कप मी पापलेटच्या आमटीसाठी वापरलं होतं आणि 1 कप मी फ्रीझरमध्ये ठेवून दिलेलं। फ्रीझरमध्ये हे वाटण मसाला साधारण 2-3 दिवस चांगला राहतो। तो त्याचं मी आता टोमॅटोचं सार बनवणार आहे। एका रुंद कढईत सर्वात प्रथम आपण तेल तापवून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे। मोहरी पूर्ण तडतडली की त्यामध्ये हिंग घालायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालायचा आहे। एक 2 ते 3 मिनिटं चांगला तो फ्राय करून घ्यायचा। आपला ब्राऊन नाही करायचा आहे, हलका गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे। त्यानंतर आपण घालतोय लाल मिरची पावडर। तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता, आणि लाल मिरची पावडरने तेलात मिक्स केलं की चांगली तरी येते आमटीला। त्यानंतर हळद, टोमॅटोची जी पेस्ट आपण आधी बनवलेली तर ती पण आता ह्याच्यामध्ये घालतोय, आणि त्यात जे पाणी उकडलेलं होतं ना टोमॅटोचं ते पण आपण घालायचंय। आणि ही सगळी पेस्ट आपण एक 7 मिनिटं अशी शिजवून घ्यायची झाकण लावून। तुम्ही झाकण लावून नाही शिजवलं ना तर टोमॅटोचा एक उग्र चव येते आमटीला। तर तुम्ही हे टोमॅटो पूर्ण आधी शिजवून घ्या आणि मग मगाचं जे आपण वाटप बनवलेलं ते ह्यामध्ये घालायचंय। आता ह्यामध्ये 1.5 कप गरम पाणी घालायचं आहे। तर आमटी बरीच जाडसर होते ह्या वाटपाने आणि टोमॅटोच्या पेस्टने, तर आपण थोडी ती पातळ करून घ्यायची आहे। ह्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ, साखर आणि सांबार मसाला। तर ही आमटी आंबट गोड अशी छान लागते, म्हणून आपण ह्यात थोडीशी साखर घालायची आहे। ह्या ठिकाणी मी एव्हरेस्टचा सांबार मसाला वापरलाय, तर त्याने आपल्या आमटीला खूप छान आणि युनिक टेस्ट येते। पण तुमच्याकडे नसेल जर सांबार मसाला तर तुम्ही हे स्किप करू शकता। त्याऐवजी तुम्ही एव्हरेस्टचा किचन किंग गरम मसाला वापरू शकता। टोमॅटोचं सार आपलं रेडी आहे। ह्याला मंद गॅस करून झाकण लावून एक 5 मिनिटं आपण ह्याला उकळ काढून घ्यायची आहे। आता ह्यामध्ये आपण 2 कोकम घालणार आहोत। काय होतं की आमटीमध्ये आपण वाटप वगैरे घातल्यामुळे टोमॅटोचा जो आंबटपणा आहे ना तो थोडासा डायल्यूट होतो, तर त्यासाठी आपण कोकम ह्यामध्ये घालणार आहोत। तर आमटी आता पूर्ण उकळून वगैरे तयार झाली आहे। गॅस आपण बंद करून घेतलाय आणि आता आपण हे 2 कोकम घालून झाकण बंद करून ठेवायचं आहे, म्हणजे कोकमाचा जो आंबटपणा आहे ना तो ह्या आमटीत मुरत राहतो। गरमागरम टोमॅटोचं सार आता रेडी आहे, आणि हे आंबट, तिखट आणि गोड असं हे टोमॅटोचं सार आहे। भाताबरोबर खूप छान लागतं, आणि त्याबरोबर एखादा तळणीचा पदार्थ पण चांगला लागतो। तर ह्या ठिकाणी मी वांग्याची कापं बनवली आहेत। तर टोमॅटोचं सार, भात आणि एखादा तळणीचा पदार्थ असं क्लासिक कॉम्बिनेशन आहे। तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा, आणि माझं चॅनल द स्पाइस ट्रीला सबस्क्राईब करा।